उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना हे कॉलेज आम्ही सर्वांनी मंजूर करून घेतलं आणि 3 वर्षामध्ये खरं तर या कॉलेजच्या माध्यमातून आता थर्ड इयर या कॉलेजमध्ये सुरू आहे. परंतु गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जवळजवळ 500 ओपीडी या कॉलेजची होती. माननीय मंत्री महोदयांना सुद्धा मी या ठिकाणी भेटलो होतो की आपण त्या ठिकाणी मीटिंग घ्या आणि खरं तर या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये सध्या असलेले डीन आणि तिथले असलेले अकाउंट मॅनेजर अकाउंट ऑफिसर असलेले नवले हे अत्यंत अनवधी कारभार या ठिकाणी करतायत. आज या मेडिकल कॉलेजमध्ये खरं तर औषध खरेदीसाठी सुद्धा लेखा शिक्षक अजून उभारला नाही. मग आम्ही डीपीडीसीतनं त्यांना औषध खरेदीसाठी पैसे दिलेत. आज औषधाची त्या ठिकाणी बनवा आहे. आज डॉक्टर जवळजवळ 25 डॉक्टर वर्षभरापूर्वी 25 डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होते आणि आज फक्त 3 डॉक्टर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत. त्यांचे पगार 3-3 महिने वेळेवर मिळत नाहीत आणि त्यामुळे या कॉलेजमध्ये खरं तर आता पेशंटांना सोय मिळत नाही. मग जिल्ह्याच्या बाहेर जावं लागतं आणि त्यामुळे मंत्री महोदय आपल्याला विनंती की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी बैठक घ्या आणि या कॉलेजमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी या ठिकाणी सोडवल्या पाहिजेत. आज रक्तपेढीचं या ठिकाणी बंद आहे, एक्सरे मशीन बंद आहे, सीटी स्कॅन मशीन बंद आहे आणि त्या वक्त जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा आज देऊ शकल्या ही वस्तुस्थिती आहे. मला खात्री आहे की आपण त्या ठिकाणी भेट द्याल आणि या सुविधा लवकरात लवकर या ठिकाणी आपण दुरुस्त कराल. त्याचबरोबर महसूल मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण गेल्या वर्षी वाळू लिलाव या ठिकाणी धोरण जाहीर केलं, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाळू धोरणाचं या ठिकाणी काही अंमलबजावणी झाली नाही. 2 खाडी आहेत, कालावल आणि वालावल ह्या 2 खाडी या ठिकाणी आहेत. त्या दोन्ही खाडीचे गेल्या वर्षी सुद्धा लिलाव झाले नाहीत आणि या वर्षी सुद्धा लिलावाची प्रक्रिया सुरू झाली नाही आणि त्यामुळे अधिकाऱ्यांना खरं तर हे लिलाव न झाल्यामुळे अधिकाऱ्यांचा फावतोय. आज अधिकाऱ्यांना हप्ते गोळा करण्यासाठी वेळ मिळतोय. अनेक गाड्या पकडतायत आणि नुसतं या ठिकाणी त्या लोकांना त्रास देत असतात. खरं तर एखादा तरुण व्यावसायिक या ठिकाणी वाळूचा व्यवसाय करतो आणि त्याला कसा नाहक त्रास देता येईल हे अधिकारी बघत असतात. त्यामुळे हे लवकरात लवकर धोरण झालं पाहिजे. आज वाळू धोरण आपण निश्चित जाहीर या ठिकाणी कराल. त्याचबरोबर साहेब आता तलाठी भरतीवर आपण या ठिकाणी बघितलं की त्या भरत्या सुद्धा लवकर झाल्या पाहिजेत. अनेक जे नवीन सजा झाले त्या सजेना सुद्धा अजूनही तलाठी आपण देऊ शकलो नाही. त्यामुळे एकेका तलाठ्याकडे 8-8 गाव या ठिकाणी आहेत आणि यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी प्रयत्न करायला माझी खात्री आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वन्य प्राण्यांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात हुडदूस या जिल्ह्यामध्ये होतोय. आज गवारेडी असून देत, रानडुकर असून देत, माकड असून देत आणि त्यामुळे लोकांनी शेती सोडली. खरं तर 1 वर्षापूर्वी माननीय मुनगंटीवारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती, परंतु त्या समितीचा अहवाल या ठिकाणी अजून आला नाही. समितीची कार्यरेषा ठरली नाही आणि त्यामुळे ती सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी करावी. खरं तर जास्त वेळ मी आपला घेत नाही, परंतु महसूल विभागात सुद्धा अनेक या ठिकाणी हे आहेत. मी आपल्याला लेखी या ठिकाणी देईल, परंतु यामध्ये विनंती या ठिकाणी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.